विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा एक अतिशय छोटासा व्हिडिओ मी तयार करणार आहे आणि काही तुमचे कॉमन प्रश्न आहेत त्याची उत्तर मी देणार आहे। आता मला जास्तीत जास्त मेसेज असे यायला लागलेत की माझा अभ्यास नाही झाला पूर्णपणे, मला रिपीट करायचं आहे। सीईटी मी नेक्स्ट इयरला देणार आहे, म्हणजे रिपीट करू का असा प्रश्न मला विचारतात मुलं। दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणखीन एक क्वेश्चन काय असतो की मॉक टेस्टचा स्कोर इम्प्रूव्ह होत नाहीये, काय करायला पाहिजे। आणि तिसरं, ॲडमिशनसाठी कॉल येत आहेत मुलांना, म्हणजे ज्या डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत काही म्हणूया आपण, काही कॉलेजेस आहेत की जे मुलांना कॉल करतायत आणि त्यांना ॲडमिशन्सबद्दल विचारतायत की आम्ही तुम्हाला अगोदरच ॲडमिशन देऊ, तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करून ठेवा। आता या तिन्ही विषयावर मला बोलायचं आहे। सुरुवात करूया आपण याच्याविषयी। एक लक्षात घ्या, रिपीट करायची काहीही गरज नाही आहे। आपल्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन असंही कितीही कमी स्कोर असेल तरी मिळतं, लक्षात घ्या। आता इथं मुलांचा प्रश्न असतो, मग अशा कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेऊन इंजिनिअरिंग करण्यात काय अर्थ आहे जिथं प्लेसमेंट नसेल। पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगतो की टॉपच्या कॉलेजेसमध्ये जरी मिळालं तुम्हाला ॲडमिशन तरी प्लेसमेंटची गॅरंटी कोण देऊ शकणार नाही आहे। मी प्रत्येक वेळेस सांगत आलो आहे, आपल्याला आपलं स्किल इम्प्रूव्ह करायचं, भलेही कोणतेही कॉलेज असू दे। ब्रांच मनासारखी जर मिळाली, सिलेबस तर तोच असणार आहे, तिथे तुम्ही तुमचं स्किल दाखवून थोडंसं स्ट्रगल होईल, पण आपल्याला पाहिजे ते आपण अपॉर्च्युनिटी काय म्हणतो ना आपण, जॉब तुम्ही म्हणता तो मिळू शकतो बाळांनो। त्यासाठी रिपीट करायची गरज नाही आहे। रिपीट तुम्हाला सांगू का, ज्यांनी मुलांनी रिपीट केलंय त्यांना माहिती आहे की रिपीट केल्यानंतर प्रचंड त्रास होतो, लक्षात घ्या। ओके, प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारला जातो, तुम्हाला का रिपीट केलं सारखं, म्हणजे आपले शेजारी पाजारी सगळे तयारच असतात, लक्षात घ्या। तर मी काय म्हणतोय, अजून वेळ आहे, तुम्ही अजून देखील अभ्यास करू शकता। सीईटी काय 4 तारखेलाच होईल असं नाही आहे, थोडी पोस्टपोन होईलच, म्हणजे अजून 10-15 दिवस जरी मिळाले तुम्ही चांगला अभ्यास करू शकताय, हे लक्षात घ्या। आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना की रिपीट करण्यासाठी ना हा सब्जेक्ट काही जणांना कारणीभूत ठरतोय, फिजिक्स। आता नीटची मुलं जी तयारी करतायत ना त्यांना फिजिक्सची फार भीती वाटते। बरेच जण म्हणतात आम्ही फिजिक्स करणारच नाही आहे, फक्त बायो आणि केमिस्ट्री। एवढं पण घाबरू नका फिजिक्सला, फिजिक्स अवघड नाही आहे। फिजिक्समध्ये फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन्स खूप आहेत, रिपीट होणारे क्वेश्चन्स पण खूप आहेत, लक्षात घ्या। मेन म्हणजे काय, हा सब्जेक्ट आता इंजिनिअरिंगला जर जाणार असेल तर फिजिक्स इम्पॉर्टंट आहेच ना बाळांनो, त्यामुळे फिजिक्सला घाबरू नका, फॉर्म्युले तरी करा व्यवस्थित। आणि हा 50 मार्काच्या फिजिक्सपैकी ना, अरे 30 जरी स्कोर होत असेल तर तो खूप जास्त आहे, हे पण लक्षात घ्या, म्हणजे चांगला स्कोर आहे, एकदम बेस्ट नाही पण चांगला स्कोर आहे। तर रिपीटचं मनातून काढून टाका। मॉक टेस्टचा स्कोर इम्प्रूव्ह करायचा आहे ना, तुम्ही एक काम काय करा माहिती आहे का, की मी तुम्हाला सांगू का, मी एक व्हिडिओ निशांत सरांचा आहे, मला सापडला तर त्याची लिंक मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन, की मॉक टेस्टचा स्कोर इम्प्रूव्ह होत नाही आहे किंवा मॉक टेस्टमध्ये नक्की काय होतं आहे, तुमच्या चुका का होत आहेत त्यात सरांनी एक्सप्लेन केलं आहे, म्हणजे तुमच्या सिली मिस्टेक होत असतील, ओके, थकवा फटीग त्याच्यामुळे तुमच्या चुका होत असतील। मग ह्या गोष्टी कशा आहेत माहिती आहे का, की या प्रॅक्टिसने इम्प्रूव्ह होतात, लक्षात घ्या। त्यामुळे मॉक टेस्टचा स्कोर इम्प्रूव्ह होत जाणार आहे। आणि ज्या मॉक टेस्ट तुम्ही देता त्या थोड्याशा सीईटीपेक्षा हायर लेवलच्याच असतात, हे लक्षात घ्या, ओके। आणि जरी सीईटी टफ क्वेश्चन पेपर जरी आला तरी काय होतं लक्षात घ्या, की सगळ्यांचा स्कोर कमी होतो त्या पेपरमध्ये आणि आपोआप पर्सेंटाईल त्या रेंजमध्येच राहतं, लक्षात घ्या। म्हणजे गेल्या वर्षी जेईला, म्हणजे या वर्षीच्या जे 4 अटेम्प्ट झाले त्यात एका अटेम्प्टमध्ये जेईचा पेपर इझी होता, बऱ्याच मुलांचा स्कोर इम्प्रूव्ह झाला होता, पण पर्सेंटाईल त्या तुलनेत कमी होतं। म्हणजे मुद्दा काय की पर्सेंटाईल हे त्या दिवशीच्या पेपरवर डिपेंड आहे, त्या बॅचच्या पेपरवर डिपेंड आहे, ओके। तर हा स्कोर इम्प्रूव्ह होणार। आणि आता ॲडमिशनबद्दल मी तुम्हाला सांगतो की बाळांनो, कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेताना अगोदर कॉलेजची चौकशी केली पाहिजे, ते कॉलेज कसं आहे काय, म्हणजे ज्या कॉलेजला ॲडमिशन्स होत नाही आहेत तेच कॉलेजेस असे प्रयत्न करणार आहेत, अगोदर तुम्हाला ॲडमिशनसाठी हे करणार आहेत। पण मी तुम्हाला सांगू का, सीईटी जशी लांबत जाते ना, पालक विद्यार्थी तणावात जातात, त्यांना असं वाटतं की घेऊन टाकूया एकदा ॲडमिशन मिळतंय तर। पण मी तुम्हाला सांगू का, असं जर अगोदर ॲडमिशन घेतलं आणि समजा एखादा स्टुडंटला कॅटेगरीमधून काही सवलती मिळणार असतील तर अशा ॲडमिशन तुम्ही मिळणार आहेत का, हे तितकंच महत्त्वाचं आहे, हे चौकशी करा। कारण तशाही फीज 2-2.5 लाख जर असतील एका वर्षाच्या काही कॉलेजच्या, तर 10 लाख 4 वर्षाची फी होईल आणि ही तुलनेत जास्त होते। कारण जर कॅटेगरी थ्रू ॲडमिशन झालं तर ऑलमोस्ट काहीच फी भरावी लागत नाही, मग त्यावेळेस ते नुकसान ते प्रचंड होईल। त्यामुळं अशा वेळेस तुम्हाला काउन्सिलिंगची गरज आहे। आणि काल एका मुलानं कमेंट केलं होतं की हा यश आराध्य कोण आहे,
तर तुम्हाला सांगू का, यश आराध्य, ओके, हे यूट्यूब चॅनलचं नाव पण यश आराध्यच त्यानं ठेवलं आहे. आणि यश आराध्य हा एक बेस्ट म्हणजे काउन्सिलिंग पण तो करतोय, मॉक टेस्ट पण तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. आता मॉक टेस्ट तर त्यानं ऑलरेडी प्रोव्हाइड केलेत, आता यशचा मेन रोल आहे काउन्सिलिंग. ओके, जमलं तर मी पण यशला मदत करणारच आहे काउन्सिलिंगमध्ये, पण काउन्सिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. कारण लास्ट इयर बऱ्याच मुलांना चांगले मार्क मिळून देखील चांगलं कॉलेज ते मिळू शकले नव्हते, कारण ऑप्शन फॉर्म भरताना चुका झाल्या होत्या. ओके, मग तसे काउन्सिलिंग यश प्रोव्हाइड करेल नक्की. थोडाशी तब्येत ठीक नसल्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, 1-2 दिवसात तब्येत ठीक होईल, मग बाकीचे लेक्चर्स पण मला प्रोव्हाइड करता येतील नक्की. मग मेन मी तुमचे डाऊट्स क्लिअर केलेत. रिपीट बिलकुल करायचं नाही आपल्याला, फुल स्ट्रेंथ आत्ताच वापरायचं आहे, अभ्यास करायचा आहे. किती स्कोअर होतोय बघूया ना. आत्ताच तुमच्या मनाने ठरवलं रिपीट करायचंच, तर तुम्ही हाय तेवढा पण अभ्यास करणार नाही, ही रियालिटी आहे, बरोबर ना. त्यामुळे रिपीट करायचं नाही आहे. मॉक टेस्ट स्कोअर इम्प्रूव्ह होणार, मॉक टेस्टचा स्कोअर इम्प्रूव्ह होणार. तुम्ही प्रॉपर काय करा, मॅथ्सवर फोकस करा. ओके, फिजिक्सची भीती घेऊन पेपरला जाऊ नका, कारण 4-5 क्वेश्चन जर अवघड बघितले ना तर पुन्हा कॉन्फिडन्स डाऊन होतो, तसं नको आहे आपल्याला. ओके, टाईम मॅनेजमेंट प्रॉपर करा. त्याच्यानंतर ॲडमिशन्स, ओके, अगोदरच ॲडमिशन्स मिळते म्हणून घाईत निर्णय कुठला घेऊ नका. आपले डॉक्युमेंट्स ऑलरेडी तुम्ही तिथे सबमिट करून बसला तर पुन्हा आणखीन इश्यू होऊ शकतात, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर तुम्ही ॲडमिशन घेत असाल तिथं कन्फर्म करा की जर आम्हाला CET थ्रू तुमच्यापेक्षा बेटर कॉलेज जर मिळालं तर आम्हाला किती रिफंड मिळेल त्या फीजमधून, हे इतकंच महत्त्वाचं आहे बरं का. नाहीतर अडकून राहिलं तर आपल्याला पुन्हा CETत खूप चांगले मार्क पडलेत आणि जे ऑलरेडी आपण ॲडमिशन घेतलं अशा चांगलं कॉलेज मिळत असेल तर अवघड होऊ शकतं. त्यामुळं घाई करू नका. ओके, मग हे छोटंसं लेक्चर मी थांबवतो इथं. जर आज तब्येत बरी वाटली तर इलेक्ट्रोस्टॅटिक द्यायचं आहे मला, रे ऑप्टिक्सवरती व्हिडिओ तयार करायचे आहेत. आणि मला आशा आहे की CET सेलकडून अजून एक 15-20 दिवस तर मिळतील आपल्याला. मग त्या दरम्यान मग जास्तीत जास्त लेक्चर्स तुम्हाला देऊन मी तुमची हेल्प करेन. ओके, आता जस्ट बोलायचं आहे मला महत्त्वाचं की व्हिडिओच्या शेवटी सुरुवातीला मी बेस्ट ऑफ लक म्हणायचो, पुन्हा मी ऑल द बेस्ट म्हणतोय, पण काय म्हणायचं हे मला सुचतच नाही आहे. धन्यवाद म्हणतोय मी, चांगला अभ्यास करा. ओके, आणि चांगला रिझल्ट मिळवून दाखवा. ऑल द बेस्ट. शेवटी पुन्हा म्हणलोच मी ऑल द बेस्ट. धन्यवाद.